नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वरून आपल्या सर्वांचं स्वागत करतो गावरान खजिना या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्यासोबत आहेत शेळीपालक. यांनी लॉकडाऊनपासून शेळीपालन सुरू केलं आहे. त्यांच्यापाशी 30-35 शेळ्या आहेत. यांच्याकडून जाणून घेऊ कशा पद्धतीने त्यांचा सांभाळ होतो. मुक्त संचारमध्ये शेळीपालन आहे यांचं. बाबा, तुमचं नाव आणि गाव सांगा. नाव छगन सीताराम भोंगळे, भोंगळेवाडी. बरं, कधीपासून आपण हे चालू केलं आहे? वर्ष झालं. गेल्या वर्षी दिवाळीपासून. दिवाळीपासून चालू केलं आहे. किती शेळ्या आणल्या सुरुवातीला? सुरुवातीला 22 शेळ्या आणल्या होत्या. 22 शेळ्या म्हणजे लहान मोठ्या का फक्त मोठ्याच होत्या? लहान मोठी. मोठ्या 10 होत्या आणि बारकी लहान मोठी अशी म्हणून. तर त्याची जास्त झाली का? हा. आणि ह्यांना तुम्ही मुक्त संचारमध्ये असं रोज फिरायला सोडता का कसं आहे तुम्ही? हा, रोज फिरायला सोडतो. एक टाईम मुरघास आणि एक टाईम लढायचं घास. म्हणजे तुम्ही घास आणि मुरघास दोन्ही पण केलेलं आहे? हा. आणि ह्यांना आजारी वगैरे पडतात का तुमच्या शेळ्या? नाही, आजारी पडले तरी इंजेक्शन ही द्यायची. म्हणजे डॉक्टरला बोलावता म्हणा. हा. आणि किती आता तुमच्याकडे सगळी मिळून टोटल किती शेळ्या आहेत? लहान मोठी 30 आहे ती. आणि लहान मोठी 30 आहेत ती, पण त्यात म्हणजे पिल्लं किती होतात तुमच्या एका शेळीला? ही जी मोठी शेळ्या दिसतात त्यांना जास्तीत जास्त म्हणजे 3-4? 2-2, 3. 3 झाल्या म्हणजे ही म्हणतात जरा आपदा होती. हा, पाजायची आपदा होती. 3 झाल्यानंतर हा, म्हणजे 2च झालेलं चांगलं. हा, 2 झालेली चांगली. आणि लहान पिल्लं तुम्ही किती दिवसापासून आणता रानात, म्हणजे जलामल्यापासून? जलामल्यापासून महिने 1.5 महिन्यानी शरीरात सोडतो तोपर्यंत घरीच. आणि त्याला दूध किती टाइम पाजता शेळीला? शेळीला ते शेळीलाच पाजायचं. आणि ज्या 3 करडवाल्याला हा, सकाळचं 1 लिटरभर 3 करडांना पाजतो. बर. घेऊन विकत घेऊन. म्हणजे विकत घेऊन कमी पडतंय ना, तिला पुरत नाही. म्हणजे 3 करड झाल्या अपदाच आहे म्हणा. हा, अपदा. 2 पाजते तिने एकाला पाजतच नाही ती. म्हणजे काय होतं मग, बरोबर धरून पाजली तर मग ती एक प्यायचंच राहतं. हा, म्हणजे भागतच नाही म्हणायचं. हा, 3 झाल्या भागत नाही. आणि शेळी वेल्यानंतर तुम्ही त्यांना म्हणजे खुराक काय देता काय? मका का? हा. आणि आता इथं जी चारतात इथनं घरी गेल्यानंतर मका काय नाही हितनी घरी गेल्या उद्या सकाळीच टाकायचं. दिवस मोळच तर आता हिंडवायची आणि उद्या सकाळचं टाकायचं. मग मका मुरघास. आणि आता ही दिवाळीपासून चालू केलं ह्या किती उत्पन्न झालं म्हणजे दिवाळीपासून? मागच्या दिवाळीपासून 1.5 लाख रुपयाची आणि 30 शेर फायदा देते. म्हणजे 30 शेर नफ्यात आहे आपण म्हणायचं. तुम्ही 30 आपल्याकडे शिल्लक आहे त्या. हा. आणि तुम्ही बोकडं कधी लहान असताना विकताय का किती महिन्यात झाल्यावर? 5-6 महिने झाल्या. आता ही जी दिसतं ही अजून नाही म्हणायचं आलं? नाही लुसका नाही. ही 3.5 महिन्याचं करडू ती. 3.5 महिन्यात? हो, तो का ती. बर. तुम्हाला शेती वगैरे आहे का? रान हाय की. आधी काय काम करत होता? आधी डाळिंब छटाय जात होतो. म्हणजे दुसऱ्याच्या रानात? हो, दुसऱ्याच्या. हो. आणि शेळी पालन केल्यापासून म्हणजे फायद्यातच आलं? हो. आता ही बोकड आहे ही कशासाठी ठेवलेलं आहे तुम्ही? विकत आणलेलं आहे? घरचा आहे. बिन उठवला ही. बिन ठेवला आहे का? हा. बर. राहिली. बर, ती मगाशी म्हणल्या तुम्ही मुरघास देता, तर मुरघास कसा बनवता तुम्ही? कसा? आम्ही मका हुरड्यात आली का नाही, हुरड्यात म्हणजे आपलं कणसं खायच्या मापात. हा, बर. त्या मापात आल्यावर मुरघास करायचा, कुट्टी करायची आणि त्या भोतमध्ये 1 टनाच्या भोतमध्ये भरायचं. टनाची पिशवी मिळती मोठी भरायची. मकाचा करता म्हणा? हा, मकाचा. आणि किती दिवस राहतो ती मुरघास? मुरघास बरेच दिवस राहतो. तुम्ही ती उन्हाळ्यात देता का? म्हणजे असं उन्हाळ्यात पावसाळ्यात आपल्याला टाक वाटलं की कवा बी टाकायचा. बर. अजून अर्धा भोत राहिलाय बघा उन्हाळ्यातलाच. हा. आणि ही जंताचं पण ह्यांना औषध देत असाल? हा, 3 महिन्याला. 3 महिन्याला जंताचा डोस देतात? हा. बारक्यांना पण आणि मोठ्यांना? मोठ्यांना बी. बारक्याला मोठ्यांना 10 ml आणि बारक्याला 5 ml. म्हणजे आपली ह्याची सोय असते का? हा, इंजेक्शनची मोजायचं. हा, त्याच्या आपण जनावराला, मोठ्या जनावराला असतात का ना आकड, त्याच्या ह्यानी पाजायचं 10 ml 5 ml. म्हणजे सिरियन्सने त्या पाजायचं. हा. मोजून काय असेल ते. आणि पावसाळ्याच्या दिवसात शेरडं खराब होते, त्या टायमिंगला तुम्ही काय करता? ते कॅल्शियम. कॅल्शियम? हा, एक
आपलं मधावणी असतं बघा, हा आणि ही एक लाल ग, बर ती दोन्ही, एक 5 लिटरची कॅन, 5-5 लिटरची 2 केंड आणायची, हा आणि ती आपलं 15 दिवसाला आठवड्याला रोज पाजायचं. आठवड्यालाच पाजतो आम्ही ती. बर बर एका शिळेला 10 मिली. 10 ml हा. बारक्याला 5 ml हा, म्हणजे त्याने खराब होत नाही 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 नाही, ते त्यांना पचन होतं ना, हिरवं खाली आलं हा हा गव्हात हे टाकलेलं, आपण पावसाळ्यात गवत टाकतो बर आणि ते पचन होतं ना. हा पचन. हं. आणि तुम्ही ही शेळ्यात मुरगास दिल्यापासून काय फरक वाटतोय का तुम्हाला, म्हणजे मुरगास देताय तेव्हापासून हा सुधारल्यात? हा हा, मुरघास टाकला हा एकदा, मेथी घास टाकायचा सकाळचं, आणि परत 10-11 वाजता ते टाकायचं, आणि दुपारनी 4 वाजता सोडायची फिराय म्हणजे फिरायला, मोकळी फिरवून आणायची नुसती येडा घालून. फिरवून आणली की पाणी ही पेत असते. हा, आणि ती मुरगासाने मग सुधरत ही असतील सगळं, म्हणजे आजारी पडत नाही नाही नाही, आजार नाही, काय नाही. उन्हाळाभर आजार नाही, काय नाही, ते घातलं की. हा मुरगास. हम्म. आणि जंताचा डोस दिला. हा, दंच 3 महिन्याला. आता ह्यात लहान किती आहेत पिल्लं? पिल्लं घरी 11 आहे ती, हा आणि संघ 7 आहे ती. म्हणजे घरी पण 11 ठेवल्यात म्हणा. हा, बारकी. बारकी आता ती महिन्यात झाल्यावर आणायची का डायरेक्ट? हा हा, महिना झालाय जात, अजून सोडली नाही ती संघ, का तर त्यांना घरी खायला गावतंय ना, आपलं गव्हात आणतोय, बरं बारकं मखमण टाकतोय, म्हणून आपलं कुठी केलेलं त्या कुठीचं खाते ती, हा हा म्हणजे म्हणून संघ सोडना, शेरड्याला चिट्टे ती म्हणून. म्हणजे सारखी दूध पेत्यात शेळ्या. हा, म्हणून आपले सोडायची नाही. म्हणजे खाऊन देत नसते त्यांना पण. हा, चरायला लागली की लगी पेय पाहिजे. बर बर, म्हणजे इकडं आता मोठी झाल्यावर आणायची हा. जरा मोठी झाल्यावर घरी बी खायला मिळतंय म्हणलं. बर बर. ते आपली शिळी वेल्यापासून किती दिवसात लागून निघते परत? 3 महिन्यात, 2 महिन्यात. लागून निघते. हा बर बर. आणि मोकळं सोडल्यामुळे टायमिंगलाच येत असेल हिटवर हे. हा, हिटवर. हा, बांधून राहिलं हिटवर शेरड येत नाही ती, आणि मोकळी जरा फिरली हा की नेमकं बोकुड बी मोकळा सुटतो, हा. आणि नेमकं शरीराच्या मागं लागला की आपलं त्याच्या नादाने नेमकी आणि त्यामुळे तुम्ही मग आपलं रोज मुक्त म्हणजे सोडायची थोडी. सोडायची, थोडी 1-2 तास तरी फिरवायचीच. फिरवून आणायची. हो. बर बर.